नमस्कार. नो एव्हरीथिंग या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमच्या मनापासून सहर्ष स्वागत करते. फ्रेंड्स, आज मी तुम्हाला खोकल्यावरती अत्यंत साधा सोपा आणि रामबाण असा उपाय सांगणार आहे. तर त्यासाठी मी या ठिकाणी गॅसवरती एक पॅन गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. तर पॅन थोडासा गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला ॲड करायचे आहेत. या ठिकाणी मी 4 लवंग घेतलेले आहेत. तुम्ही एकाच वेळेस देखील हा उपाय बनवून ठेवू शकता. तर या इथे मी साधारणतः 2 दिवस पुरेल एवढ्या प्रमाणामध्ये हे मिश्रण बनवून ठेवणार आहे. तर आपल्याला ह्या ज्या लवंग आहेत त्या व्यवस्थित अशा फुलून येईपर्यंत आपल्याला ह्या भाजून घ्यायच्या आहेत. भाजल्यानंतर त्या थोड्याशा आकाराने मोठ्या होतात. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी लवंगचा थोडासा आकार मोठा झालेला आहे. तर त्यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे अर्धा चमचा पाणी आणि पाण्यामध्ये आपल्याला या लवंग व्यवस्थित अशा मिक्स करून घ्यायचं आहे. लवंग थोड्याशा भाजल्यानंतर त्यामध्ये आपण पाणी टाकलेलं आहे आणि त्यावरती आता आपल्याला ॲड करायचं आहे थोडंसं मीठ, म्हणजे अगदी चिमूटभर मीठ. या मिठाच्या पाण्यामध्ये आपल्याला या लवंग थोड्याशा वाफवून घ्यायच्या आहेत, म्हणजेच थोड्याशा शिजवून घ्यायच्या आहेत. आणि पुन्हा आपल्याला पाणी आटल्यानंतर थोड्याशा पुन्हा त्या भाजून घ्यायच्या आहेत. तुम्ही पाहू शकता. जर जास्तीचं मीठ या लवंगेला लागलेलं असेल तर थोडंसं भाजून घेतल्यानंतर त्याचं एक्स्ट्राचं मीठ देखील पडणार आहे बाजूला. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी मीठ थोडंसं सेपरेट होऊ लागलेलं आहे. कमी गॅसवरती ही पूर्णपणे प्रोसेस आपल्याला करायची आहे. आपला खोकला घालवण्यासाठी हा जो उपाय आहे तो 100% इफेक्टिव्ह असा आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी लवंग छान फुललेले आहेत. आपल्या घशामध्ये जे इन्फेक्शन असेल ते इन्फेक्शन पूर्णपणे बरं होतं. छातीमध्ये साठलेला कफ तो देखील पातळ होतो आणि आपला जो वारंवार येणारा खोकला आहे तो पूर्णपणे जाण्यासाठी हा उपाय अतिशय रामबाण असा आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता एकदम छान अशा आपल्या ह्या लवंग भाजलेल्या आहेत. यामध्ये जे मीठ मी ॲड केलेलं आहे ते सैंधव मीठ आहे. साध्या मिठाचा या ठिकाणी मी वापर केलेला नाही. सैंधव मीठच या उपायासाठी आपल्याला लागणार आहे. तर या ठिकाणी आता ह्या ज्या लवंग आहेत ते मी काढून घेणार आहे. खाण्यापूर्वी फक्त आपण अशा पद्धतीने हातावरती चोळायचे आहे. जे थोडंसं एक्स्ट्राचं मीठ असेल ते निघून जाणार आहे. आणि ही जी लवंग आहे ती तुम्ही जेवणानंतर तोंडात ठेवायची आहे आणि चघळून त्याचं सेवन करायचं आहे. ही लवंग खाल्ल्यानंतर साधारणतः तुम्ही अर्धा तास पाणी पिणे पूर्णपणे टाळायचं आहे. हा उपाय तुम्ही सकाळी करायचा आहे, जेवणानंतर आणि रात्री जेवणानंतर, असं 2 वेळेस दिवसातून जर तुम्ही केलात तर तुमचा जो वारंवार येणारा खोकला आहे, खोकल्याची उबळ असेल, घशातील इन्फेक्शन असेल, तुमच्या घशामध्ये वारंवार कफ असल्यासारखं जर तुम्हाला सतत वाटत असेल तर अशा वेळेस तुम्ही फक्त ह्या 2 लवंगा 2 वेळेस याचं सेवन करा. अगदी साधा सोपा हा उपाय करायला आणि इफेक्टिव्ह असा आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. जर तुम्हाला हा उपाय आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका उपयुक्त व्हिडिओ सोबत. तोपर्यंत नमस्कार.